श्रीकृष्ण जन्माष्टमी हा आपल्या भारताचा एक महत्त्वाचा सण आहे। हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात साजरा केला जातो। या सणाला गोकुळाष्टमी असेही म्हणतात। भगवान श्रीकृष्णाचा जन्म ज्या दिवशी झाला होता, भगवान श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे 8वे पुत्र होते। या दिवशी सगळीकडे श्रीकृष्णाची मंदिरे सजवली जातात। श्रीकृष्णाचे भजन, कीर्तन, आरती यांचे गायन केले जाते। हा सण आपल्याला आनंद देणारा सण आहे। श्रीकृष्ण जन्माष्टमी मथुरा व वृंदावनात मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते। धन्यवाद। किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, रस खेळू चला रंगा। किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, रस खेळू चला रंग उधळू चला, रस खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग काला, आला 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 ग काला, अष्टमीच्या रात्री गया मुलीच्या काठी गोकुळ अवतरले, किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद, आज Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.